आज मी मसाला भेंडी बनवणार आहे। इथे मी तेल घालते। आता तेल तापलं का आपण याच्यात मोहरी घालूया। मोहरी घातली आहेत। इथे मी जिरे घालते। आता मी त्याच्यात कांदा घालते। ते आपले कांदे लाल झालेले आहेत। आता मी त्याच्यात हळद घालते, थोडीशी लाल तिखट घालते, गरम मसाला घालते। मसाले सुद्धा तेलात परतून घेऊया। आता मी त्याच्यात टोमॅटो घालते। तर आपले टोमॅटो सुद्धा भाजले आहेत। आता मी त्याच्यात भेंडी घालते। त्यांना व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता मी त्याच्यात मीठ टाकते। याच्यात आपण पाणी अजिबात घालणार नाही। पहिला आता आपण वाफेवर शिजून घेऊया स्लो गॅसवर। हे तुम्ही बघू शकता ही भाजी झालेली आहे।